साहेब जॉईन झालेत, सन्माननीय डॉक्टर आंबेडकर साहेब जॉईन झालेले आहेत. सर नमस्कार. नमस्कार. नमस्कार सर. नमस्कार. नमस्कार. सर नमस्कार. कालच्या भागामध्ये सर, म्हणजे कालच्या बैठकीमध्ये आम्ही आपल्यास बोललो होतो, म्हणजे घरून म्हणजे वर्क फ्रॉम होम या कोरोना परिस्थितीमध्ये जे परिस्थिती उद्भवलेली आहे, या परिस्थितीमध्ये मी माझ्या घरीच माझ्याकडे फळ आणून ठेवलेला होता, एक लाकडी फळ आहे, आणि त्या माध्यमातून मी प्रत्यक्ष, कारण विद्यार्थ्यांपर्यंत मी अगोदर व्हिडिओ पाठवले सर, चाचण्या पाठवल्या, परंतु त्याचा रिस्पॉन्स आणि हा जो आंतरक्रिया आहे, या आंतरक्रियेची सुरुवात आपले डॉक्टर जाधव सर, त्यानंतर आपले परिहार सर यांनी पहिली कार्यशाळा ही माझ्या विद्यार्थ्यांसोबत घेतली होती, जी की ऑनलाईन मध्ये प्रत्यक्ष विद्यार्थी सहभागी होते, आणि तो दिवस माझ्यासाठी अतिशय मोलाचा ठरला, आणि तिथून ती एक प्रेरणा मिळाली, आणि त्या दिवशीपासून सर मोबाईलवर कंटिन्यू माझा उपक्रम चालू आहे, आणि आजचा हा 136वा कंटिन्यू दिवस झालेला आहे. एकही दिवस त्यामध्ये पडी नाही, एकही दिवस आम्ही थांबलो नाही, आणि एकही दिवस त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना काहीतरी नवीन मिळालं नाही असं काही घडलं नाही. जसं तुम्ही म्हणतात की सर अभ्यासक्रमासोबत आपल्याला इतरही पाहायचं, तर आम्ही सर म्हणजे आता थोडस मी सुरुवातीला बोलतो सर, क्षमा असावी, नंतर तुमचं मार्गदर्शन मिळेल. तर तर सुरुवातीला सर आम्ही स्क्रीन स्टॉप करा राऊत सर, स्क्रीन स्टॉप करा आणि नंतर स्क्रीन स्टॉप करा. स्क्रीन झाले माझी. ओके आता झाली. आता ओके आता बोला. तर सर या ठिकाणी फलकावर मग सुरुवात केली, आणि फलकावर जेव्हा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळायला लागला, त्यावेळेस मग माझ्यासोबत सर पुण्याचे काही शिक्षक आता आपल्यासोबत आहेत, बापूसाहेब ढमडेरे सर पुण्याहून आहेत, एक केशव मुटकुले सर पुण्याहून आहेत, केंद्र सर तर नेहमीच आहेत, कारण आम्ही सुरुवातीला जेव्हा ही कोरोना परिस्थिती सुरू झाली त्यावेळेस 7 शिक्षक एकत्र आलो. जसं काल शिरीष लोणकर सर बोलले, तसे शिरीष सर, मी, लोणे आपलं मोघे मॅडम, रुपाली मॅडम, शीतल भालेकर मॅडम सर, आणि आपले दुसरे एक शिक्षक होते, असे 5-7 जण आम्ही फक्त एकत्र आलो, आणि अक्षरशः सर मोबाईल कसा ठेवायचा, मोबाईलचं स्टँड कसं ठेवायचं, किंवा मोबाईल स्टँड कसं तयार करायचं, मोबाईल स्थिर कसा ठेवायचा, इथपासून अगदी DED ला असताना जसं सूक्ष्म पाठ, सेतू पाठ आणि वर्ग पाठ या क्रमाने जातो, त्या पद्धतीने आम्ही एक आठवडाभर स्वतःची आम्ही चाचणी केली, आणि नंतर कॉन्फिडन्स वाढला. 15-15 मिनिटाच्या 3 दिवस आम्ही तासिका घेतल्या, आणि मग ठरवलं की आता विद्यार्थ्यांकडे एक म्हणजे स्पष्ट म्हणजे अगदी त्यांच्यासोबत जायचं आणि आंतरक्रिया घडून आणायची, आणि त्यामध्ये एक असा चांगला प्रोग्राम तो मिळाला, आणि दररोज एकही दिवस त्या ठिकाणी थोडस म्हणजे कुठेही अडचण येणार नाही, दररोज एका शिक्षकांची तासिका, कधी 2-2 शिक्षकांची तासिका, शिष्यवृत्ती असेल, अभ्यासक्रम असेल, यावर ते सुरू झालं, आणि सहज शिक्षण समूह हा एक चांगलाच त्या ठिकाणी आला. फक्त नंतर थोडासा व्याप सरांमागे वाढला, मग नंतर वाटलं अरे बाबरा ते बंद होतं काय, आणि मग लागलीच आम्ही ठरवलं बंद नाही पडू द्यायचं, कारण विद्यार्थ्यांना आता लक्षात आलं की आम्हाला या मार्गाने जायचंय, आणि आम्हाला लक्षात आलं की घरी तर बसलोय आम्ही, वर्क फ्रॉम होम आहे, मग काहीतरी करायचं, आणि मग मी सुद्धा मग सर मुलांशी गप्पा समूह केला, आणि मुलांशी गप्पाच्या माध्यमातून आज 136 दिवस झाले मुलांशी कॉन्टॅक्ट मध्ये आहे. अगदी अधिकाऱ्यांच्या मुलाखती असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, किती एखाद्या आपल्या पुण्याचे एक असे होते की दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये किल्ले निर्मिती करतात, ते किल्ला बांधतात, तर ते किल्ला तयार करणारे महेश इंगळे सर त्यांची मुलाखत घेतली, एक शॉर्ट फिल्म निर्माते अजय थिगळे सर म्हणून आहेत पुण्याला, त्यांची मुलाखत घेतली, त्यानंतर एअरफोर्स मध्ये अधिकारी आहेत त्यांची सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांची मुलाखत घेतली. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना या कामासोबत अभ्यासासोबत इतर रुची वाढावी हाही उपक्रम घेतला. दिवाळी पहाट म्हणून गायनाची वेगवेगळ्या ठिकाणचे भजने म्हणणारे असतील, गायनाची आवड असणारे असतील, त्यांची मदत घेतली, आणि दिवाळी पहाट हा 2 तास कार्यक्रम त्या ठिकाणी चालवला, आणि आज माझ्या या विद्यार्थ्यांना अनेक ऍप्स सुद्धा मोबाईलवर वापरता येतात. ऍप्स कसे वापरावेत, जर ब्लेंड कोलच तयार करायचंय कसं करावं, फोटोग्राफ करायची कशी करावी, स्क्रीनशॉट असेल कसा करावा, व्हिडिओ तयार करायचा आहे कसा करावा, हे विद्यार्थी आज सर यांना या तासिका घेऊन मी त्यांच्यासोबत म्हणजे जोडलेला आहे, आणि हे आज जरी हे आपल्याकडे ही कोरोना परिस्थिती असली उद्भवलेली असते, तर या कोरोना परिस्थितीनं एक नवीन प्रगतीचं द्वार आपल्यासाठी उघडं करून द्यायला म्हणलं तरी हरकत नाही, एक संधी मिळाली, आणि या संधीचं नक्कीच सोनं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. या ठिकाणी फक्त माझ्या कारवाडीचे 5-10 विद्यार्थी जरी असले तरी माझ्यासोबत सर पुण्याचे असतात, परभणीचे असतात, थेरबन भोकर तालुक्यातला आहे तिथले असतात, अनेक ठिकाणचे म्हणजे राज्यभरातील विद्यार्थी या ठिकाणी जॉईन होतात,
आणि त्यांना दररोज या पद्धतीने प्रत्यक्ष फलकावर त्यांना शिकवलं जातं. त्यांनी सुद्धा केलेल्या कामाचे फोटो ते तयार करून पाठवत होतात आणि त्यांना ते तपासून पाठवले जातात. सोबतच सर माझ्याकडे फार जुना उपक्रम ज्यावेळेस अभिमन्यू काळे साहेब होते त्यावेळेस माझा उपक्रम होता सर वहीवर स्वतः आपण लेखन करायचं आणि ते विद्यार्थ्यांना त्याचे प्रश्न उत्तरे त्याचा एक फोटो तयार करून पाठवून द्यायचे. असं वेगवेगळ्या पद्धतीने लेखन करून मी त्यांना पाठवत असतो सुरुवातीला ज्यावेळेस ते ऑनलाईन नव्हतं. तर हे माझ्याकडे सर जवळपास 2016 पासूनच्या काही वह्या आहेत. विद्यार्थ्यांच्या सुद्धा वह्या काही मी तिथं हिमायतनगरला असतानाच्या मी जमा करून ठेवलेल्या आहेत. तो उपक्रम माझा कंटिन्यू राहिला त्यामुळे हे जे आपलं संकट आहे या संकटावर मात करण्यासाठी एक छोटासा उपाय मला अगोदर सापडलेला होता. फक्त त्याला व्यापक रूप मात्र तुमच्यामुळे मिळालं हे मात्र सगळ्यांना मान्य करावंच लागेल. व्हर्च्युअल क्लास आणि बालरक्षक या दोन्ही चळवळी ज्या आहेत हे यासाठी खूप मोठी मदत ही तुमची आहे सर. तर मी माझं थांबवतो सर, तुम्ही बोलू शकता सर. संतोष राऊत सर, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन. या COVID-19 या परिस्थितीमध्ये, कठीण परिस्थितीमध्ये आपण आणि आपल्यासारखे शिक्षक जे इतर जिल्ह्यांमधून पुण्यामधून बापूसाहेब ढोंडरे सर जॉईन झालेले आहेत अशा अनेक शिक्षकांशी तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहात. आपल्या जिल्ह्यामधले अनेक शिक्षकांसोबत भोकरमधून काही शिक्षक आहेत असं सांगितलं आपण. हे सगळे शिक्षक जे आहेत ते इनिशिएटिव्ह घेणारे शिक्षक आहेत. काहीतरी नवीन केलं पाहिजे आपण आणि प्रत्येक मूल शिकलं पाहिजे असा ध्यास धरून, असा ध्यास घेऊन आपण काम करत आहात. आपले खरंच अगदी मनापासून अभिनंदन करतो. व्हर्च्युअल क्लासरूमच्या माध्यमातून माझी अशी अपेक्षा आहे की जसं आपण काम करत आहात तसेच इतर शिक्षकांनी सुद्धा स्वतः इनिशिएटिव्ह घेतला पाहिजेत. याच्यामध्ये काही अडचणी असतील, समस्या असतील तर आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आता ट्रेनर हे सगळीकडे तयार झालेले आहेत. गुगल मीट, झूम हे जे ऍप आहेत हे फ्लुएंटली आता वापर आता आपल्या सर्व शिक्षकांना करता येत आहे. त्यामुळे याच्यामध्ये काही अडचणी आहेत, फक्त ते मोबाईल कसा धरायचा, त्याचं स्टँड कसं लावायचं, त्याचं कॅमेरा समोर कसं उभं राहायचं, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्या सरावाच्या माध्यमातून, प्रॅक्टिसच्या माध्यमातून आपल्याला शिकता येतील. परंतु तुम्ही जे हे जे करत आहात हा मेसेज सगळ्या शिक्षकांपर्यंत गेला पाहिजे. तुमच्यासारखे शिक्षक हे जे काम करत आहेत, आज आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः 1750 शिक्षक आहेत की जे व्हर्च्युअल क्लासरूमद्वारे आपल्या जिल्ह्यामध्ये मुलांपर्यंत पोहोचत आहेत. सुरुवातीला हा आकडा म्हणजे बोटावर मोजण्या एवढा होता. या 2-2.5 महिन्यामध्ये एक चांगलं वातावरण आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झालेलं आहे. तुम्ही तर आधीपासूनच हे काम करत आहात. म्हणजे संतोष केंद्रे पण त्याला म्हणजे शिक्षक संतोष केंद्रे तर नाव घेतात, याचा अर्थ संतोष केंद्रे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. हेच खरं महत्वाचं काम आहे आमचं, शिक्षकांपर्यंत पोहोचणं, शिक्षकांना येणाऱ्या अडचणी सोडवणं आणि शिक्षकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत, डाऊट्स आहेत ते क्लिअर करणं हेच खरं आमचं काम आहे. आणि ते संतोष केंद्रे हे करत आहेत याचा मला अभिमान वाटतो, आनंद वाटतो. तुमच्यासारख्या शिक्षकाच्या माध्यमातून तुम्ही हे जे करत आहात, तर काही शाळांमध्ये 9300 शिक्षक आहेत आपले, 9300 शिक्षक जिल्हा परिषदेचे आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये. आणि पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्यासारखे शिक्षक फक्त व्हर्च्युअल क्लास घेत होते. आज मात्र या 2-2.5 महिन्यापूर्वी मी त्यांना सर्वांना आवाहन केलं होतं, जसं आपण सांगितलं त्याप्रमाणे. माझा तो एक छोटासा प्रयत्न होता की शिक्षकांना आपण जर आव्हान केलं आणि शिक्षकांमध्ये जर आत्मविश्वास निर्माण केला तर शिक्षक घेऊ शकतात. म्हणून आम्ही शिक्षक संवाद कार्यशाळा लावल्या आणि शिक्षक संवाद कार्यशाळेमधून शिक्षक काम कसं करत आहेत हे जाणून घेतलं. आधी शिक्षक कोणत्या पद्धतीनं काम करत आहेत, कोणत्या दिशेने काम करत आहेत, एक आम्हाला लक्षात आलं की शिक्षक फक्त PDF शेअर करतात आणि ग्रुपवरून येणारे व्हिडिओ शेअर करतात. आणि त्यामुळे काय गडबड होते की त्या व्हिडिओचा दर्जाही राखला जात नाही, त्या व्हिडिओची क्वालिटी किती आहे हे माहीत नसते. म्हणून आपण सर्वांना सांगितलं की दीक्षा ऍपचे व्हिडिओ जे आहेत तेच तुम्ही पुढे करा, शेअर करा, मुलांना दाखवा,
आणि शैक्षणिक दिनदर्शिकेच्याच माध्यमातून मुलांपर्यंत पोहोचा. अशा प्रकारची अपेक्षा आपण शिक्षक संवाद कार्यशाळेमध्ये केली होती आणि त्याला शिक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. शिक्षकांनी खूप छान प्रतिसाद दिला. आता ठीक आहे, आता आपल्या जिल्ह्यामध्ये घरचा अभ्यास, स्वाध्यायाच्या माध्यमातून अभ्यास हे म्हणजे उपक्रम चालूच होते. आपण त्यालाही छेद नाही दिला, तुम्ही तेही करा असं सांगितलं. पण त्याचबरोबर शैक्षणिक दिनदर्शिका जी एसआरटीने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे, ती दिनदर्शिका विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजेत आणि त्या पद्धतीनं टीचिंग लर्निंगची प्रक्रिया व्हर्च्युअल क्लासरूमच्या माध्यमातून घडून आली पाहिजेत. अशा प्रकारची अपेक्षा आपण केली होती. आज मला सांगायला आनंद वाटतो की एक महिन्यापूर्वी आपले 15,000 विद्यार्थी हे आपले व्हर्च्युअल क्लासरूमच्या माध्यमातून शिकत होते. त्यावेळेस 1500 शिक्षक, म्हणजे ज्यावेळेस म्हणजे 2-2.5 महिन्यापूर्वी तर एक समजा 50 शिक्षक असतील तुमच्यासारखेच फक्त, की जे स्वतःहून सेल्फ मोटिवेट असणारे शिक्षक होते, आत्मप्रेरणेनं तुम्ही काम करत होता. तुम्हाला कोणी म्हणत नव्हतं की तुम्ही व्हर्च्युअल क्लासरूम अरेंज करा म्हणून, तरी तुम्ही सेल्फ मोटिवेट होऊन स्वतः काहीतरी आपण करून दाखवलं पाहिजे. विद्यार्थ्यांचं शिक्षण हे सुरू राहिलं पाहिजे आणि हे सोपं आहे करायला, अशा प्रकारचा विचार करून तुम्ही हे काम सुरू केलं होतं. पण ते 50 वरून 100 वरून आज आपल्याकडे जर बघितलं, मागच्या महिन्यामध्ये 1500 शिक्षक होते व्हर्च्युअल क्लास अरेंज करणारे. आता या आम्ही 8 दिवसापूर्वी माहिती घेतली, डेटा घेतला, त्यावेळेस 1750 शिक्षक आज व्हर्च्युअल क्लासद्वारे आपल्या मुलांपर्यंत पोहोचत आहेत आणि 25,000 पेक्षा अधिक विद्यार्थी व्हर्च्युअल क्लासरूमच्या माध्यमातून शिकत आहेत. मला असं वाटते की प्रत्येक शिक्षकांकडे अँड्रॉइड फोन आहे. प्रत्येक शिक्षकाच्या मोबाईलमध्ये झूम ऍप आणि गुगल मीट हे डाउनलोड केलेले ऍप आहेत. 99% शिक्षकांच्या मोबाईलमध्ये हे दोन्ही ऍप आहेत. आता झूम ऍपवर हे लोक जॉईनही होऊ शकतात शिक्षक आपले. आपण तुम्ही केंद्र प्रमुख मीटिंग घेतात, विस्ताराधिकारी घेतात, एखाद्या वेळेस बीओ पण मीटिंग घेत असतील आणि या मीटिंगमध्ये सर्वच शिक्षक जॉईन होऊ शकतात. बट त्यांचा माईक जो आहे तो त्यांना म्यूट करता येतो, मग त्यांना ऑन करता येतो. पण त्यांना स्क्रीन शेअरिंग जरी करा म्हटलं तर ते स्क्रीन शेअरिंग करू शकतात. पण त्यांना मेसेज पण पाठवता येतो, जे आपला चॅटबॉक्स आहे ते चॅटबॉक्स मध्ये ते मेसेजही पाठवू शकतात. मग अडचण कुठे येते त्यांना जर समजा व्हर्च्युअल क्लास अरेंज करायला अडचण कुठे येते? फक्त ट्रायपॅडची अडचण आहे असं मला वाटतंय. ट्रायपॅड जर घेतला त्यांनी आणि मोबाईल कसा त्याच्यावर फिट करायचा आणि त्याचं जे समजा हे सेटिंग आहे ते सेटिंग कशी करायची हे जर ते शिकले तर मला असं वाटते की सगळेच शिक्षक आपले हे काम करू शकतात. कारण आपले शिक्षक हे उत्तम शिकवतात, टीचिंग लर्निंग प्रक्रिया छानपैकी राबवतात हे त्यांना माहित आहे, त्यांना सांगायची गरज नाही. फक्त कॅमेरा पुढे कसं उभं राहायचं हेच त्यांना सांगायची गरज आहे. आणि कॅमेरा पुढे उभं राहण्यासाठी जो आत्मविश्वास लागतो तो आत्मविश्वास निर्माण करून देण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत तुमच्या माध्यमातून सुद्धा. काल एक सूचना आपल्या हे जे आहे सुधीर गुट्टे जे आहेत विस्ताराधिकारी, त्यांनी एक सूचना दिली होती की प्रत्येक केंद्रामध्ये तुमच्यासारखे जे शिक्षक आहेत तर तुमच्यासारख्या शिक्षकांनी एक डेमो लेसन जर घेऊन दाखवले तर या डेमो लेसनच्या माध्यमातून आपल्या सगळ्या शिक्षकांपर्यंत हा मेसेज जाईल आणि सगळ्या शिक्षकांच्या मनामध्ये एक प्रकारे आत्मविश्वास निर्माण होईल. एक प्रकारे त्यांना वाटेल की बाबा आपणही करू शकतो, याच्यामध्ये काही अवघड नाही आहे. ज्यावेळेस त्यांना असं वाटेल याच्यामध्ये अवघड काहीच नाही, हे उलट सोपं आहे असं ज्यावेळेस त्यांची भावना होईल, फिलिंग होईल, त्यावेळेस व्हर्च्युअल क्लासरूम घेण्यासाठी लोक पुढे येतील. आजही आपल्याला तेवढा प्रतिसाद मिळालेला नाही आहे. आजही आपण बघितलं की साधारणतः आणखीन 50-100 शिक्षक वाढले असतील, म्हणजे 1800-1900 शिक्षक आपल्याकडे आहेत. म्हणजे 20% शिक्षक फक्त 25% शिक्षक हे व्हर्च्युअल क्लास अरेंज करत आहेत. मग 75% शिक्षक हे टेक्नोसेवी नाहीत का आपले, असा जर प्रश्न केला आपण, तर 75% शिक्षक हे टेक्नोसेवी आहेतच. मग सगळे शिक्षक जर टेक्नोसेवी असतील, मी असं म्हणेन की 100% शिक्षक हे टेक्नोसेवी आहेतच. आणि मग 100% शिक्षक जर टेक्नोसेवी असतील, त्यांना अँड्रॉइड फोन मध्ये जर हे दोन्ही ऍप असतील, गुगल मीट आणि झूम, आणि त्यांना म्हणजे वापर पण करता येत असेल या ऍपचा,
तर ते टेक्नोसेव्ही आहेतच, फक्त त्यांच्यामध्ये आत्मविश्वास नाही आहे. तर तो आत्मविश्वास निर्माण करून देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. हे तुमच्यासारखे शिक्षकच करू शकतात. आम्ही पण प्रयत्न करत आहोत. आम्ही पण डेमो लेसन प्रत्येक तालुक्यामध्ये घेऊन दाखवले. त्यालाही प्रतिसाद बऱ्यापैकी मिळाला आणि त्यामुळेच ही संख्या वाढलेली आहे असं मला वाटते. आता तुम्ही श्रेय देतात, आम्हाला श्रेय देतात, हे तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. पण तुम्ही, मी यायच्या आधीच तुम्ही व्हर्च्युअल क्लास सुरू केलेला होता. तर त्यामुळे तुमच्यासारखे शिक्षक किती आहे, बोटावर मोजण्या एवढे शिक्षक आहेत असं मला वाटते. पण ही संख्या वाढली पाहिजे. प्रत्येक शिक्षक शिक्षकानं किमान आपल्या 10 मुलांसाठी 5 मुलांसाठी व्हर्च्युअल क्लास अरेंज करून बघितला पाहिजे. मुलं कसे एन्जॉय करतात हे पण बघितलं पाहिजे. आपल्या क्लासरूमची फिलिंग या व्हर्च्युअल क्लासला येते का हे त्यांनी बघितलं पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे. आणि हा अनुभव तुमच्यासारखे शिक्षकांनी जर त्यांना जॉईन व्हायला सांगितलं तुमच्या क्लासला आणि त्या माध्यमातून त्यांना 2 दिवसाला 4 दिवसाला हे जॉईन झाले आणि तुम्ही एक सर प्रयत्न करून बघा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्हाला काय अडचण असेल तर आम्ही तुम्हाला मदत करतो, अशा प्रकारचं जर त्यांना आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न केला, त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला, तर मला असं वाटतं की निश्चितपणे व्हर्च्युअल क्लास घेणाऱ्या शिक्षकांची संख्या वाढेल असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटते. मी जास्त वेळ घेत नाही. विद्यार्थी पण आपले मला वाटते जॉईन आहेत या सेशनला. आहेत का विद्यार्थी जॉईन? कसले शिक्षक आहेत? विद्यार्थी आहे, आर्यन वाघमोडे आहे, त्यानंतर प्राची मोटरवार आहे, राजेश्वर केसगिरे आणि सर आता सोबत आपल्यासोबत दिलीप भाटेकर सर, स्वामी विवेकानंद शाळेचे संस्थापक आहेत आणि बाबूसाहेब धमदारे सर हे पुण्याहून आपल्या नंतर एक शिक्षक आहेत. या ठिकाणी दररोज 2-3 शिक्षक आणि कमीत कमी 20-25 तरी विद्यार्थी या ठिकाणी असतात. आणि मग सकाळी कॉल केला होता सर, म्हणजे आपलं तर अभिनंदन आहेत. म्हणजे जे पुण्याचे जे सर आहेत बापूसाहेब ढमडेरे सर आहेत त्यांचे अभिनंदन करतो मी की ते स्वतःहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. म्हणजे समविचारी माणसं एकत्र येतात असं म्हणतो आपण. इनिशिएटिव्ह घेणारे 2 शिक्षक लवकर जवळ येतात. तसेच ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही एक तुमची एक समजा लिंकेज तयार केलेलं, एक चैन तयार केलेली आहे तुम्ही आणि त्या माध्यमातून मुलांचं शिकणं तुम्ही सुकर करता, सोपं करता. तुमचं खरंच खूप खूप अभिनंदन. थोडं आपण मुलांशी बोलूया, मुलांना कसं वाटतं या व्हर्च्युअल क्लासरूमच्या संदर्भामध्ये. आता करण वाघमोडे आहे आपल्याकडे. तू कोणत्या वर्गामध्ये आहे बेटा? करण कोणत्या वर्गामध्ये शिकत आहे तू? तू कोणत्या वर्गामध्ये आहे? 8वी मध्ये. व्हेरी गुड, व्हेरी गुड. 8वी मध्ये शिकत आहे आणि किती महिन्यापासून तू या व्हर्च्युअल क्लासरूमला जॉईन होत आहे? आणि तुला या आपल्या शाळेमध्ये जो वर्ग असतो आणि शिक्षक मुलांना शिकवतात शाळेमध्ये, शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये प्रश्न उत्तर होतात, मग तुम्हाला प्रश्न विचारतात शिक्षक आपले शाळेमध्ये, तुम्ही तुमच्या मनामधल्या शंका विचारता, तर ते आपल्या वर्गामधलं शिकणं आणि कॅमेऱ्यापुढचं शिकणं, टीव्ही पुढचं शिकणं किंवा आपल्या मोबाईलमधून शिकणं, आपल्या ऑनलाईन शिकणं, व्हर्च्युअल क्लासरूम ज्याला म्हणू आपण, याच्यामध्ये चांगलं कोणतं वाटतंय? आनंद कशामध्ये मिळतो आपल्याला? शाळेतल्या शिक्षणाचं. शाळेतल्या शिक्षणामधून आनंद मिळतो. व्हेरी गुड. बर, आता शाळेत आपल्या सध्या आपल्या शाळा बंद आहेत, बरोबर आहे? शाळा बंद आहेत का? शाळा सुरू झाल्या? नाही सुरू झाल्या. पहिली ते 8वीच्या शाळा कधी सुरू होतील माहिती नाही आहे. आता व्हर्च्युअल क्लासला तो किती महिन्यापासून उपस्थित राहत आहे, जॉईन होत आहे? किती महिन्यापासून? कोरोना सुरू झाला त्याच्यानंतर आम्ही 10-15 दिवसानंतर सुरू नाही म्हणजे हो दिवस खूप दिवसानंतर कमीत कमी 20-25 दिवसानंतर सुरू केलं. तशाच प्रकारे आज आमचा 136वा दिवस आहे. 136वा दिवस. 136वा दिवस म्हणजे 4 महिन्यापासून, म्हणजे 3×12 समजा 4.5 महिन्यापासून आपला हा वर्ग चालू आहे. 4.5 महिन्यापासून आणि कंटिन्युअसली चालू आहे, रोजच चालू आहे, बरोबर आहे ना? एकही सुट्टी नाही घेतली. आपल्या दीपावळीची सुट्टी पण घेतली नाही का? दीपावळीच्या दिवशी
नाही सर, दीपावलीच्या पण दिवशी सुट्टी नाही, तेव्हा पण सुरू होते आकाश कंदील बनवणे, ग्रेटिंग कार्ड. व्हेरी गुड. काय काय बनवलं बरं तू? आकाश कंदील वगैरे त्याच्याबरोबर दुसरं काय बनवलं? आकाश कंदील बनवले, काय मुलांनी ग्रीटिंग कार्ड बनवले बनवले, पण त्या कशा बनवायच्या शिकवल्या. अरे वा, तिला रंगवायचं कस, त्याला कलर कसा द्यायचा ते शिकवलं. बर बर, काही दुसरं एखादे काही आता याच्यामधून जे कार्यानुभवाचे जे विषय आहेत, समजा पंती बनवणे, मेणबत्ती बनवणे किंवा साबण बनवणे, गीत गायन पण सर. ओके, याच्यामध्ये आनंद मिळाला असेल तुम्हाला, मग घरी बसून तुम्ही हे बनवलं है की नाही, मग घरी बसून तुम्ही हे जर बनवू शकता, पण कॅमेरा पुढे तुम्हाला बनवावं लागलं आहे ना, तुमच्या मोबाईल पुढे बनवावं लागलं, मोबाईल हातामध्ये घेऊन बनवावं लागलं तुम्हाला, तर तुम्हाला याच्यामध्ये आनंद मिळाला काय बनवण्यामध्ये? हो सर, खूप मिळाला, खूप आनंद मिळाला, छान. आणि तो आकाश कंदील लावला का तुम्ही दीपावलीच्या दिवशी आपल्या घरामध्ये? हो सर. छान, व्हेरी गुड. घरच्या म्हणजे आई बाबांनी कौतुक केलं असेल तुमचं मग? हो. छान, व्हेरी गुड. काही विद्यार्थ्यांच्या पालकांनी सर मुद्दाम फोटो पाठवले आणि त्यांनी असं लिहून सुद्धा पाठवलं की सर म्हणजे किंमत कमी, म्हणजे किमतीचा विचार नाही, परंतु विद्यार्थ्यांना झालेला आनंद हा आम्ही कधीच विसरू शकत नाही, तो कितीतरी पटीने अधिकचा आनंद विद्यार्थ्यांना मिळालेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या आनंदातून आम्हाला सुद्धा खूप आनंद मिळाला. आपण केंद्रीय सरांना त्याच्या स्क्रीन सुद्धा पाठवले होते पालकांच्या प्रतिक्रियेच्या, म्हणजे घरासमोर आकाश कंदील लावलं आहे आणि मी तर म्हणलं म्हणजे अगदी कमी पैशामध्ये आपण बनवलेला आहे आणि म्हणजे कमी पैशापेक्षा आनंद मात्र द्विगुणित झालेला आहे. छान छान. आणि सर काही मुलांनी तर प्रधानमंत्री कार्यालयामध्ये पत्र पण वाट लावली. आता तो विद्यार्थी आहे सर आपल्या सोबत, आर्यन वाघमोडे, थेरबन भोकर. छान छान छान, व्हेरी गुड. छान, बरं. शिकायला काही मिळालं का तुमचा अभ्यासक्रम वगैरे काही पूर्ण झाला का याच्यामध्ये तुमचा अभ्यासक्रम वगैरे काही? हो सर, शिष्यवर्तीचा अभ्यास ते सर्व ते शिकवतात, तो कार्यानुभव. अच्छा, शिष्यवृत्तीचा अभ्यासक्रम पूर्ण झाला. ओके. आणि आपल्या शाळेतले जे पाठ्यपुस्तकामध्ये जे घटक आहेत ते पण पूर्ण झाले का? म्हणजे त्याचा, हो सर, त्याचा पाया ते कसे राहतात त्याच्यामध्ये व्याकरण. हा ते झालं. छान छान छान. मग तुला आता आठव्या वर्गामध्ये असल्यामुळं जर एखाद्या आता ते भूमितिक आकार वगैरे आधी सर शिकवत होते आज तुम्हाला भूमितिक आकार, बरोबर आहे ना? हो. आता तुझ्या घरामध्ये तुझ्या समजा खोलीमध्ये आहे सध्या, त्या खोलीची तुला लांबी रुंदी मोजता येईल का? लांबी आणि रुंदी आता सध्या गच्चीवर आहे तू, बरं, त्या गच्चीवरची लांबी रुंदी मोजता येईल का तुला? गच्चीवरची मोजू नको, पण रूम मधली मोजायची आपल्याला, गच्चीवर नको मोजू, कारण गच्चीवरचे मोजायचे नाही आपल्याला. आपल्याला तुझ्या रूम मध्ये झोपतो त्या रूमची लांबी रुंदी मोजायला सांगितली, तर तुला मोजता येईल का? हो सर, स्केल पट्टीचा वापर करून मोजेल किंवा टेपचा. टेपचा? तर तू कशी मोजणार लांबी रुंदी? तू लांबी कशी मोजणार? ते 5 फुटाचा असतो सर, त्याच्यापैकी मी ते पासाला लावून मोजणार भीतीला धरून, मग ते 5 फूट झाला, 5 फूट नंतर डबल 10 फूट, मग 15 फूट असं मोजणार. व्हेरी गुड, व्हेरी गुड. आणि रुंदी कशी मोजणार? रुंदी पण तशीच, टेप म्हणे टेपने मोजणार. मग मग त्याचं क्षेत्रफळ काढता येईल का तुला त्या रूमचं, मग त्या खोलीचं? हो, लांबी गुणिले रुंदी. लांबी गुणिले रुंदी बरोबर क्षेत्रफळ, बरोबर आहे. म्हणजे बरं, ते तुला स्क्वेअर फूट मध्ये हे करता येईल का, तुला कन्वर्ट करता येईल का स्क्वेअर फूट मध्ये? स्क्वेअर फूट? हा, स्क्वेअर फूट मध्ये कन्वर्ट करता येईल का तुला? नाही सर. नाही, करता येईल ना तुला, प्रयत्न तर कर. त्या टेप मध्ये स्क्वेअर फूट दिलेले आहेत का बघ बर. हा, तो त्या स्क्वेअर फूट जे आहेत ना ते म्हणजे तू त्याचा हे जे आहे मापन आहे त्याचं, ते मेजरमेंट आहे, ते जर शिकला तू ए स्क्वेअर फूट बरोबर किती फूट वगैरे हे असं हे जर बघितलं तू, तुला इंच सेंटीमीटर वगैरे सगळं हे असं माहित असेल ना,
सेंटीमीटर वगैरे हा त्याच्यावरून तू करू शकतो ते स्क्वेअर फूट मीटर स्क्वेअर मीटर. ठीक आहे छान व्हेरी गुड. आणि मुख्यमंत्र्याला पत्र पाठवले आर्यन वाघमोडे. हा आर्यन तुझा व्हिडिओ चालू कर बेटा. आर्यन आर्यन कोणत्या वर्गामध्ये आहे कोणत्या वर्गामध्ये शिकत आहे सर. पाचव्या वर्गात आहे. पाचव्या वर्गामध्ये आहे काय व्हेरी गुड सर. मी आकाश कंदील बनवलं होतं दिवाळीला इथेच आहे. आकाश कंदील का रे वा छान बनवलं आकाश कंदील तू व्हेरी गुड छान छान आकाश कंदील छान बनवला तुझं अभिनंदन. आणखी काय बनवलं तू सर. ग्रीटिंग कार्ड पण बनवलं सर आपलं अधिकारी साहेबांना पाठवून दिलं सर. ते शिक्षणाधिकारी साहेबांना पाठवून दिलं का. अरे वाकडे एखादं ग्रीटिंग कार्ड एखादं ग्रीटिंग कार्ड आहे का दाखवर फोटो मला मोबाईलच्या फोटो मध्ये स्क्रीन शेअर करू शकतो. स्क्रीन शेअर करतो म्हणजे सगळे मुलं आपले स्क्रीन शेअर करू शकतात नाही. सगळे स्क्रीन शेअर करू शकतात. पोस्टलाच परवानगी ऑप्शन दिले असेल स्क्रीन शेअर तर मी लगेच हातात दिलं ऑप्शन. छान छान व्हेरी गुड. झूम आणि गुगल मीटचे पूर्ण ऑप्शन्स विद्यार्थी सहज पाळतात म्हणजे सहज नियम त्याचे त्यांनी हे करतात. अक्षरशः एक ऍप दुसऱ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी शिकवतात सर. आता हे उदाहरण आपल्याला शिक्षकांना सांगावं लागेल आपल्याला की विद्यार्थी करतात आपले मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. आणि काल रात्री सर संध्याकाळी 7 ते 8 या वेळामध्ये विद्यार्थ्यांना मी आपलं जे स्लाइड ऍप आहे गुगल स्लाइड ते ऍप शिकवतो. अच्छा व्हेरी गुड. तुझा आवाज थोडा अडखळतोय फक्त फोटो दाखव बेटा. तू केलेले ब्लेंड कोलाज सरांना दाखव. आता हे विद्यार्थ्यांनी केलेले कोलाज आहे सर स्क्रीनशॉट घेऊन तयार केलेले कोलाज. ग्रीटिंग यस ग्रीटिंग कार्ड आले तुझे. हा व्हेरी गुड छान. हो हो व्हेरी नाईस व्हेरी नाईस शाबाश व्हेरी गुड. तुझा आवाज अडकतो बेटा. हे आमच्या सोबतच्या माझ्या शिक्षक माझे सहकारी आहेत त्यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त लागलीच विद्यार्थ्यांनी स्क्रीनवरच आणि ऑनलाईन वाढदिवस साजरा करतो सर. काल एका विद्यार्थिनीचा एका विद्यार्थ्याचा करण शिंदे नावाचा विद्यार्थी होता त्याचा अगोदर आम्ही वाढदिवस साजरा केला ऑनलाईन आणि नंतर विषयाला सुरुवात केली. असेच म्हणजे ऑनलाईन सुद्धा शाळेमध्ये असताना तर चांगला करतच करतो. आणि इथं आता माझ्या सोबतचे सहकारी मित्र आहेत माझे श्री दुदंबे सर ते तयार केलेलं कोलाज. छान म्हणजे अशा पद्धतीने विद्यार्थी सुद्धा छान पैकी कोलाज तयार करतात. म्हणजे मुलांना तुम्ही म्हणजे टेक्नोसेव्ही बनवलेलं आहे. आता हा एक फायदा मुलांना झालेला आहे. कोविड-19 या म्हणजे परिस्थितीचा फायदा म्हणजे मुलांना पण फायदा झालेला आहे की मुलंही टेक्नोसेव्ही झालेली आहेत आपले. यामागे सर सर्वात महत्वाचं म्हणजे पालकांचं खूप खूप अभिनंदन करावं लागेल कारण एवढ्या लहान वयामध्ये विद्यार्थ्यांना त्यांनी संधी मिळून दिलेली आहे तर ते त्यांचं अभिनंदन जेवढं करू तेवढं कमी आहे. एखादा पालक आहेत का तुझे पालक एखादे आहेत का सोबत आपल्या. स्क्रीन थांबव बेटा. अरे तुझी स्क्रीन थांबव आणि कुणाचे वडील सोबत असतील तर कृपया कारण आता करणचे होते वडील करण आर्यन राजेश्वर कुणाचे वडील आहेत का. प्राची सर माझे आहेत सोबत आहेत. आर्यन बेटा त्यांना त्यांना बोलावं लाव. तुझे पण पप्पाला बोल. आर्यन पप्पांना थोडस मोबाईल. हा यस यस. हा सर नमस्कार. नमस्कार नमस्कार सर. नमस्कार. हा कसे आहात. बरे आहात सर. बरे आहात. तुमचं गाव कोणतं आहे. थेरबन सर तालुका भोकर थेरबन. अच्छा तुमचा मुलगा किती वर्गामध्ये शिकत आहे. पाचवीला सर. पाचवीला आहे आर्यन. मुलगा हुशार आहे तुमचा खूप छान आकाश दिवे वगैरे तयार करतो ग्रीटिंग कार्ड तयार केलं त्यांनी. तर तुम्हाला म्हणजे हा तर आता हे जे सर क्लास घेत आहेत संतोष राऊत सर जे क्लास घेत आहेत रोज तर तुम्हाला तुम्हाला आनंद वाटतो काय की आपला मुलगा शिकत आहे म्हणून. हो सर एकदम छान सर.
अच्छा 136वा दिवस आहे म्हणतात. 136 दिवसापासून अगदी न चुकता ते रोज वर्ग घेत आहेत. हो सर, हो सर. तर तुम्ही तुमच्या मुलाचा अभ्यासामध्ये मदत करता का, मदत करत आहात का? नाही सर, ते बघतो मदत बी आणि त्यांना रोज क्लास बघत राहतो सर मी त्याच्यासोबत. अच्छा अच्छा अच्छा. तर त्यांना तुम्ही मोबाईल उपलब्ध करून देता रोज? हो सर, त्याला मोबाईल त्याला घेऊन दिलाय. मजाकडे पण आहे, आम्हाला दोघं एका जागी नसले तरी मजा मी चालू करून मजा मी बघतो राहतो सर ऑनलाईन. अच्छा, तुमचं खूप खूप अभिनंदन. फक्त एक काळजी अशी घ्या, मोबाईल उपलब्ध करून दिल्यानंतर मुलांना थोडं ते म्हणजे वापर योग्य पद्धतीने केला पाहिजे त्याने, ही एक काळजी घ्या. म्हणजे मुलं जे शैक्षणिक वापर पण करतील छान पद्धतीनं, फक्त त्यांना म्हणजे मिस यूज करू नये मोबाईलचा. नाही त्यानंतर तरी पण एक थोडं आपण म्हणजे बघितलं पाहिजे. त्याचा अभ्यास सुरू असताना म्हणजे तुमच्या दोघांपैकी एक जण तरी आई किंवा बाबा त्याच्याजवळ जर बसले थोडं लक्ष तरी ठेवलं, लक्ष ठेवलं तरी ते मुलं छान शिकत आहेत. त्याला खूप खूप अभिनंदन तुमचं. करण वाघमोडेचे वडील आहेत सर. तर आपले करण वाघमोडेचे वडील आहेत. लक्ष्मणराव वाघमोडे. हा नमस्कार. नमस्कार सर. नमस्कार. तुमचा मुलगा पाचवी मध्ये आहे का? आठवी मध्ये आहे सर. आठवी मध्ये आहे. खूप छान मुलगा आहे तुमचा करण. आता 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 आपला आर्यन बोलला होता आधी, नाही आपल्याला आर्यन बोलला ना? हा हो सर. कारवाडीहून आहे आणि तो थेरबंद आहे. ओके ओके ओके. बर, तुमचा अनुभव कसा आहे आता हे जे सर म्हणजे याच्या मोबाईल मध्ये ज्याला आपण व्हर्च्युअल क्लास घेत आहेत सर, ऑनलाईन क्लास घेत आहेत मुलांचे, तर तुम्हाला काही त्रास होतो का? नाही सर. नाही नाही, मुलाचा मुलाला सर मोबाईल चालू राहते, काही करू लागले तर मदत राहते. तुम्हाला वेगळा मोबाईल घेऊन द्यावा लागला का? मुलाला वेगळा मोबाईल घेऊन द्यावा लागला? नाही सर, मजा नसला तर भावांचा राहते. अच्छा. हा, दोघातून कुणाचा राहते? भावाचा राहते, मजा राहते त्याच्याजवळ. अच्छा अच्छा अच्छा. आणि सकाळच्या वेळेला हे म्हणजे वर्ग सुरू असल्यामुळे तुम्हाला काय अडचण येत नसेल? नाही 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 सर, काहीच अडचण येणार. छान छान. मुलगा शिकत आहे ना तुमचा पण? हो सर, शिकत आहे ना. हो छान, व्हेरी गुड. तुम्ही पण सपोर्ट करत जा मुलाला शिकण्यामध्ये. हो सर, हुशार आहे तुमचा. दररोज त्याच्यावर लक्ष राहते. हा, लक्ष ठेवत जा. दररोज लक्ष राहते. तसे मुलं काय काय खेळत खेळत कोणीकडे चिटिंग करत चालू राहते, त्याच्यावर लक्ष ठेवावं लागते. व्हेरी गुड. पण तुम्हाला असं वाटत नाही का की आपल्या आता शाळा बंद आहेत आणि शाळा बंद असून सुद्धा आपल्या मुलाचं नुकसान होत आहे, असं काही वाटतंय का तुम्हाला? नाही सर, आता दररोज अभ्यास चालू व्हायला याच्यावर मोबाईलवर त्याच्यावर ऑनलाईन, त्याच्यामुळे अभ्यास करायला येत मुलं. अभ्यास करत आहेत मुलं. छान. चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही आमच्यासोबत सहभागी झालात, आमच्याशी बोलला. एक पालक आहेत सर. सर एक पालक आहे, कारण सगळे शेतकरी पालक आहेत सर. आणि उत्तम आज थांबलेत सुद्धा. गजानन महिला बोला, महिला पालक आहेत का? महिला आपल्या मुलाची आई वगैरे कोणी? प्राची आई होत. हा, प्राची आई आहे का? आई होती तिच्या आता थोड्या वेळापूर्वी. हा गजानन, तुम्ही बोला तो पर्यंत. हा राजेश. हॅलो. हा हा, मी गजानराव बोलाय, राजेश्वरचे पप्पा सर. नमस्कार. हा नमस्कार. नमस्कार. हॅलो. नमस्कार. हा नमस्कार. हा, तुमचा मुलगा कितवीत आहे गजानन? हे पाचवी मध्ये आहे. राजेश्वर, राजेश्वर कितवीत आहे? पाचवी मध्ये आहे. पाचवी मध्ये आहे का? पाचव्या वर्गात आहे सर. हो. ओके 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 ओके. आता रोज तो वर्गाला उपस्थित असतो का, ऑनलाईन वर्गाला? हो सर, हो. अच्छा, दररोज राहते. मोबाईलची वगैरे अडचण येत नाही ना मुलाला? मोबाईलची अडचण येत नाही का? नाही सर, त्यालाच अभ्यासासाठी घेऊन दिला मोबाईल. तुम्ही त्याला घेऊन दिला का? छान छान. अच्छा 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 अच्छा. म्हणजे त्याला अभ्यासासाठी मोबाईल घेऊन दिला तुम्ही? व्हेरी गुड. काय वाटतंय तुमचा मुलगा शिकून पुढे काय झाला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला? नाही, शिकला पाहिजे सर, बाकी काय नाही. काय व्हायचं पुढचं त्याच्या शिकला तरी पाहिजे. म्हणजे आधी शिकला पाहिजे, मग पुढे व्हायचं बघू काय होईल. छान छान. हो, पुढे व्हायचं बघू. अभ्यास करतो सर. आमचा घोडा थोडा लंगडा होता. हो, दररोज करतो सर.
दररोज करतो ना. अच्छा अच्छा छान छान. हो हो पहिलं त्याचं एवढं लक्ष नव्हतं. दररोज शाळा काय बुडवीत नसं मात्र तेवढं ध्यान देस नसे. आता मात्र या मोबाईलच्या ऑनलाईन या शिक्षणावरून थोडं ध्यान द्यायला थोडं बोलायला शिकायला. असं आहे का ध्यान जास्त द्यायला लागला का आता पहिल्यापेक्षा? हो हो छान छान. म्हणजे मोबाईलचा फायदा झाला आपण घेऊन दिला त्याला तर चांगलाच फायदा झाला हो सर. चांगलाच फायदा झाला. हो व्हेरी गुड व्हेरी गुड. त्याला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. खूप खूप शुभेच्छा. हा मॅडम नमस्कार. हा नमस्कार तुम्हाला. हा नमस्कार. नमस्कार सर तुम्हाला. बरं प्राची प्राची कोणत्या वर्गामध्ये शिकत आहे? प्राची पाचव्या वर्गात आहे सर. पाचवीला आहे ती. पाचवीला आहे का? अच्छा अच्छा. स्वामी विवेकानंद शाळेमध्ये आहे. हट्टेकर सरांचं खूप अभिनंदन. त्यांच्यामुळे बरीच प्रगती झाली सर त्यांची. अच्छा बरं. शाळा शाळा बंद असून सुद्धा आता नुकसान तर होत नाही ना मुलांचं? काय वाटतं तुम्हाला? नाही सर आपल्याला माहिती नव्हती सर. याची माहिती नव्हती. ऍपची मुळे माहिती नव्हती मेन म्हणजे. आम्हाला हट्टेकर सरांमुळे बरीच माहिती झाली. त्यांनी राऊत सरांशी संपर्क करून दिला. हॅलो सर. हा राऊत सरांशी संपर्क करून दिला सर. त्यांनी माहिती दिली आणि त्यामुळे आम्ही आता मोबाईल घेऊन दिला सर तिला. त्याच्यामुळे ती बरंच काही शिकत आहे सर सरांकडून. छान छान. तुम्ही वेगळा मोबाईल घेऊन दिला मुलीला प्राचीला? हो सर. हो सर तिच्यासाठीच खास घेतला आम्ही. मुलांची प्रगती होत आहे सर तर मोबाईल घेण्यामध्ये काय हरकत आहे? बिलकुल बिलकुल. फक्त एक एक लक्ष ठेवा. ज्यावेळेस ती मोबाईल म्हणजे ज्यावेळेस समजा क्लास संपल्यानंतर मोबाईलचा मिसयूज होऊ नये यासाठी पण थोडं लक्ष द्या मुलीकडे. नाही नाही सर. ती फक्त क्लास पुरता वापर असते आणि जे सरांनी लिंक पाठवलेल्या असतात शाळेच्या त्याच्यासाठी वापर करते सर. बाकी गोष्टीसाठी नसतो तिचा वापर. छान छान. व्हेरी गुड. हे लक्ष आपल्याला एक पालक म्हणून एक जागृत पालक म्हणून लक्ष द्यावं लागेल आपल्याला थोडा. कारण आता मुलांना कसं आहे टेक्नोसी आहेत मुलं आणि मुलांना आपल्यापेक्षा जास्त कळते. सगळे फंक्शन मुलांना माहीत असतात. त्याच्यामुळे थोडी एक काळजी असते तिची ती की आपल्या फोनचा मिसयूज होऊ नये तो एक प्रयत्न करा. चला मॅडम खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. थँक्यू थँक्यू सर. मग तुम्ही गृहिणी म्हणून काम करता का नोकरी करता? काय म्हणलात सर? तुम्ही नोकरी मध्ये आहात का म्हणजे गृहिणी म्हणून आहात असं म्हणतो मी. ओके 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 ओके. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. थँक्यू थँक्यू सर. खूप शुभेच्छा. थँक्यू सर. तुमचे पण खूप अभिनंदन सर. तुमच्याकडे खूप काही शिकायला भेटते. आपले हे जे शिक्षक आहेत संतोष राऊत सर आहेत आणि त्यांची टीम आहे ते यांचं खरंच अगदी मनापासून अभिनंदन करतो मी की हे सर्व शिक्षक एकत्र येऊन आपल्या मुलांचं शिकणं सुरू ठेवत आहेत या COVID-19 या महामारीच्या परिस्थितीमध्ये. खूप खूप अभिनंदन आपल्या सर्वांचं. थँक्यू सर. संस्था चालक आदरणीय दिलीपराव आहेत. दिलीपराव सर नमस्कार सर. आणि नंतर समारोप सर करते. नमस्कार सर. अगदी सुरुवातीपासून दिलीपराव सर सोबत आहे. नमस्कार. नमस्कार. एक आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे यांनी सुरुवात केली आणि आम्ही तर आमच्या शाळेमध्ये 375 विद्यार्थी आहेत सर. अगोदर आम्ही व्हॉट्सअपवर पूर्ण 75% विद्यार्थी मी जॉईन करून घेतले पहिली ते सातवी वर्गापर्यंतचे आणि नंतर काउन्सिलरशी संपर्क झाला माझा आणि आता आम्ही हे पुढे चालवण्याचा प्रयत्न चालू करत आहे. आणि राऊत सरांची एक शिक्षण देण्याची पद्धत अतिशय चांगली आहे आणि त्यांचे मुलं शिक्षक बनले आज त्यांचे. आता त्यांचे 136 दिवस चालला आहे ते त्यांचे मुलं शिक्षक बनले याचा आम्हाला फार अभिमान आहे. आज आपल्याला ट्रेनिंग देण्यासारखे आपल्या शिक्षकाला ट्रेनिंग देण्यासारखे ते मुलं जे टीम मध्ये आहेत ते बनलेले आहेत. तर आपण जे पूर्वी म्हणला की शिक्षकांना हे काय जमत नाही काय सर्व शिक्षक जमते फक्त लोकांची मानसिकता याच्याकडे जाण्याची गरज आहे असं मला वाटतं सर. आणि
प्रशिक्षण फक्त या शिक्षकांनी घेतली पाहिजे की मी करू शकतो हे. आणि हे सोपं तेवढं कशासाठी नाही सर, टाइम टाइम द्यावा लागतो. कारण का यांनी सकाळपासून रोज कंटिन्यू 136 दिवस देत आहेत, म्हणजे त्यांचं त्यांनी प्रामाणिकपणे काम करत आहेत. या शिक्षकांनी फक्त 25% जर इमानदारीने जर काम केलं, आपले जे शिक्षक आहेत, निश्चितच मला वाटते आपला नांदेड जिल्हा नंबर 1 मध्ये येण्यात काही वेळ लागणार नाही. प्रयत्नाची आपले सहकार्य भरपूर आहे, मी सुद्धा प्रयत्न करणार सर याच्यानंतर की भरपूर काही वाढण्याची संख्या. आणि या कार्याला तुम्हालाही शुभेच्छा देतो, कारण का केंद्रीय स्तराच्या मार्फत आम्हाला हे सुविधा मिळून दिली आहे. चांगले चांगले शिक्षक भेटले मला, मित्र भेटले, तिथून आम्हाला संदेश मिळतो, ते काही चांगलं आम्हाला देत आहेत. आम्हाला खूप काही वेचून घेता आलं सर या गोष्टी सगळ्या, याचा फार मला अभिमान. कारण का प्रत्येकाकडे काहीतरी वेगळं गुण आहे आणि ते गुण शिक्षकांना आम्हाला सुद्धा आत्मसात करता येईल, याचा मला या याच्यामध्ये खूप मोठा फायदा झाला या कोरोना काळामध्ये. याच मला श्रेय खरं गाव सरला द्यावं असं वाटतं आणि आपल्या टीमला सुद्धा खूप खूप शुभेच्छा सर. सर आभार. बरं, दिलीप हाटेकर सर, दिलीप हाटेकर सरांना मला थोडं बोलायचं आहे. बोला सर, बोला सर. दिलीप हाटेकर सर, तुमचा व्हिडिओ चालू करा बरं. तुमचा तुमचं वय किती आहे सर? माझं आता 52 वर्ष आहे सर. 52 वर्ष. 52 वर्ष वय आहे. म्हणजे तुमच्यासारखे शिक्षक सुद्धा व्हर्च्युअल क्लास घेऊ शकतात की नाही? घेऊ शकतात सर, काय आव्हान नाही. म्हणजे वयाचा काही संबंध आहे का व्हर्च्युअल क्लास घ्यायला? सर वयाचं नाही आणि पैशाचा नाही. कारण का माझी 20% शाळा आहे सर. 18 वर्षापासून शाळा आम्हाला चालवतो. 20 वर्ष झाले माझ्या शाळेला. 20% शाळा शिक्षकाला पगार आहे फक्त. काही काही अवघड गोष्टी कुठलीही नाही. कारण का मनात जर धरलं करू शकतो नक्की. आज माझ्या विद्यालयात ऍडमिशन मिळत नाही सर माझ्या वर्गामध्ये. त्याचं कारण एकमेव आहे, वेळ जस्ट देणं गरज आहे, सातत्य टिकवणं गरज आहे. हे मला असं वाटतं की नक्की केलं पाहिजे. हाच मेसेज आपल्याला जिल्ह्यामधील सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचायचा आहे की बरेच शिक्षक टेक्नोसेवी आहेत पण ते प्रयत्न करत नाहीत, त्यामध्ये आत्मविश्वास नाही. आणि संतोष राऊत सारखे सर जे आहेत त्यांनी आणि तुमच्यासारखे सर यांनी हा हा मेसेज तुमच्या केंद्रामध्ये बीट मध्ये जर घेऊन गेलात, सगळ्या शिक्षकांना डेमो घेऊन दाखवले, तर मला असं वाटतं की सगळ्या मुलांपर्यंत ऑनलाईन आपण पोहोचू शकतो. ठीक आहे, आपल्याला हेही माहिती आहे की 100% मुलांपर्यंत नाही पोहोचू शकत. कारण आता पालकांशी बोलताना म्हणजे 2 पालकांनी आपल्या मुलांना मोबाईल घेऊन दिले, अशा बऱ्याच ठिकाणी पालकांनी मोबाईल घेऊन दिलेले असतील. पण काही ठिकाणी समजा घरामध्ये एकच मोबाईल आहे आणि सकाळच्या वेळेला जर वर्ग आयोजित केला आपण, अरेंज केला, तर आपण नवीन मोबाईल पण घेऊन द्यायची गरज नाहीये मुलांना. तर हे सर जर आपण पालकांच्या वेळेप्रमाणे जर आपल्या वर्गाचा वेळ ठरवली तर मला असं वाटतं की आपण आणि एका मोबाईलला 2-2, 3-3 मुलं जर आपण जर अटॅच ठेवले, कनेक्ट ठेवले, आपल्या गल्लीमध्ये राहणारे मुलं, तर 20-25 मुलांपर्यंत आपण सहज पोहोचू शकतो. हाच मेसेज आपल्याला देण्याची गरज आहे. खूप खूप अभिनंदन परत एकदा आपल्या सर्व टीमचं पूर्ण अगदी मनापासून अभिनंदन, विद्यार्थ्यांचं अभिनंदन, पालकांचं सुद्धा तेवढंच अभिनंदन आहे. कारण पालकांचा पण खूप सपोर्ट आहे आपल्या मुलांच्या शिकण्यामध्ये. थँक्यू नक्कीच सर. फक्त एक गोष्ट सांगावीशी वाटते. आता आपल्यासोबत बापूसाहेब डंडेरे सर आहेत आणि यामागचं कारण एक आहे सर. जेव्हापासून कोरोना परिस्थिती सुरू झाली त्याच्या 7व्या 8व्या दिवशी एका नवीन ग्रुपला मी जॉईन झालो. पुण्याचा तो ग्रुप आहे, दिशात राज्यस्तरीय ग्रुप आहे, दिशादर्शक तंत्रस्नेही चळवळ. आणि तो माझा 7वा दिवस होता, म्हणजे कार्यशाळा 7वी होती. त्या 7व्या दिवशी मी त्यांना जॉईन झालो. आज त्यांचा जवळपास 150 पेक्षा जास्त दिवस झालेले आहेत त्या कार्यशाळेला. त्या 150 पैकी 99 दिवस त्या वेगवेगळ्या ऍप्सची माहिती देणाऱ्या कार्यशाळा झाल्या. आणि मला सर म्हणजे अगदी अभिमानाने सांगायला हरकत नाही, तसं तर केंद्र सरांनी सुद्धा आपल्या डायटने सुद्धा तसं सुरू केलेलं होतं, परंतु नंतरच्या व्यापामुळे थोडंसं आपलं बंद झालं. दर रविवारी एक कार्यशाळा असायची, तर आता इथं तिथे मात्र दररोजची एक कार्यशाळा असायची. मग कधी कधी 2-2, 3-3 तास ती कार्यशाळा चालायची आणि त्याच्यामध्ये जवळपास 30-35 वेगवेगळ्या ऍप्सच्या मदतीने आपल्याला शैक्षणिक साहित्य कसं तयार करायचं किंवा त्याचा वापर कसा करायचा हे त्या ठिकाणी मला स्वतःला तशी संधी मिळाली. आणि त्यातच आमचे मित्र या ठिकाणी बापूसाहेब सर मिळाले आणि अगदी त्या दिवसापासून ते आजपर्यंत दररोज सोबत आहेत. आणि हे सुरू केल्याच्या नंतर तर ते दररोज इकडे आहेतच. आज सुद्धा सर दिशादर्शकची राज्यस्तरीय दररोज तासिका असतात, दररोज 4 तासिका असतात, 4-6:30 या वेळामध्ये.
आठवड्यामध्ये मला एक तासिका असते, राज्य स्तरावर शिकवण्याची एक दिवस संधी आठवड्यातून मला एक दिवस असते. मग त्या ठिकाणी कधी मराठी असतं, कधी गणित असतं, कधी इंग्रजी असते. जो विषय त्यांनी दिला चौथी पाचवीचा, तो विषय मी त्या ठिकाणी घेतो. म्हणजे राज्यस्तरीय सुद्धा या ठिकाणी पोहोचण्याची संधी या दिशादर्शक समूहामुळे मिळाली. फक्त आपल्याकडे इथं तालुक्यामध्ये प्रयत्न केला सर मी, पण तेवढं मला तेवढं काही वाव मिळाला नाही. पण तिथं मात्र राज्यस्तरापर्यंत आज घडीला कोरोना परिस्थितीमध्ये कदाचित मला 10 शिक्षकांची ओळख झाली नसती, परंतु आज माझ्यासोबत 3,500 शिक्षकांची ओळख झालेली आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता बापू आपल्यासोबत आज बापूसाहेब ढमडेरे सर आहेत, पुण्याहून आहेत. तर पुण्यामध्ये सुद्धा त्यांचं काम चालू असेल व्हर्च्युअल क्लासरूमचं. आपण त्यांचं 2 मिनिटांमध्ये मनोगत ऐकून घेऊया की पुण्यामध्ये किती मुलांसोबत ते जोडले गेलेले आहेत, जसं तुम्ही क्लास घेतात का, तुमच्याच या क्लासमध्ये ते मुलं सुद्धा जॉईन होतात, हे थोडं सांगावं आम्हाला. का वेगळा तुमचा क्लास चालू आहे पुण्यामध्ये? नाही, बोलतो सर. प्रथमतः तुमचं खूप खूप धन्यवाद, खूप चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि आपलं भेटण्याचा योग आला ऑनलाईन राव सरांच्यामुळं. आम्ही महाराष्ट्र राज्य दिशादर्शक तंत्रस्नेह ग्रुपच्या माध्यमातून एकमेकाला जोडलं गेलो आहोत. मी राऊत सरांना पाहिलं त्यावेळेस सांगितलं की तुम्ही फक्त नांदेडचे नाहीत, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रासाठी काम करायचे. आपल्या काही योग्य मार्गदर्शनामुळं बऱ्यापैकी तुम्ही जी पालकांची सहज मुलाखत घेतली, मुलांची घेतली, ताईंची घेतली, या पद्धतीने जी माहिती मिळते तर खरं खोटेपणा किंवा काय जे आहे ते लगेच लक्षात येतं. तुम्ही पुण्यातलं विचारलं, मी पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणीकन तालुका हवेली या ठिकाणी कार्यरत आहे. 1300 पटापैकी जवळजवळ 1,000 मुलं ही ऑनलाईन क्लासेसला 30 शिक्षकांच्या माध्यमातून जोडली गेलेली आहेत. आणि मी माझा वर्ग जो आहे तो राऊत सरांच्या या क्लासला अटॅच केलेला असल्यामुळं त्याच्यातले बऱ्यापैकी त्याला सहभागी होतात. आमच्याकडे अडचण अशी आहे की मोलमजुरी करणाऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळं बऱ्याचपैकी त्या अडचणीला सामोरं जावं लागते. त्यामुळं मग व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून मुलांना अभ्यास पाठवावा लागतो आणि त्याच्यातून मुलं ते जेवढं शक्य आहे तेवढं करतात. परंतु राऊत सरांनी जी कमांड मिळवली तेवढी आम्हाला संख्यात्मक मिळत नाही, त्यामुळं आम्ही राऊत सरांच्या माध्यमातून जोडलं तर जो मुलांना त्या क्लासला जोडतो मी. आणि त्यांचा 7:30 ते सकाळचा 9 टाइम असल्यामुळं बऱ्यापैकी पालक घरातच उपलब्ध होतात, म्हणून ती एक लिंक बरी पडते. पहिला मी पण बराचसा प्रयत्न केला, परंतु माझ्या 53 पटापैकी 41 मुलं व्हॉट्सअपला आहेत, परंतु एक फक्त 20 ते 22 मुलं व्हॉट्स क्लासला जॉईन होत होते. त्यामुळं मग मी निर्णय घेतला की आपल्या ज्याला इच्छा आहे ते करतील प्रामाणिकपणे आणि आपले कष्ट योग्य दिशेने जावेत अशी एक इच्छा होती. या पद्धतीने काम चालू आहे साहेब, आणि आपलं मार्गदर्शन मिळालं खूप बरं वाटलं. अशा पद्धतीने सतत आमच्या पाठीशी आपल्यासारखे अधिकारी उभे राहावेत हीच इच्छा. थांबतो सर, धन्यवाद सर. तुम्ही तुम्ही क्लास घेताय का पण सर ढमडेरे सर? तुम्ही तुम्ही क्लास घेत आहात ना? हो हो हो. माझं साधारणतः जी क्लास वगैरे आहे, परंतु कला या क्षेत्रामध्ये गायनाच्या याच्यामधलं बऱ्यापैकी मी कव्हर करतो. मी जे स्टार मेकर ऍप जो आहे त्या ऍपच्या माध्यमातून स्वतःसाठी सुरू केलेली ही कला होती. आज 850 गाणी सर मी त्याच्यावरती स्वतः गाऊन लोड केलेली आहेत आणि युट्यूबचं चॅनल आहे. या पद्धतीने काम करताना त्या विषया संदर्भात मी साधारण जास्त काम करतो इतर याच्यापेक्षा, आणि ह्या इतर शिक्षकांचं मार्गदर्शन घेऊन मुलांना माहिती देतो. नाही उलट तुम्ही मुलांना म्हणजे जे जॉयफुल शिक्षण देऊ शकता. आता संगीताची गाण्याची आवड मुलांमध्ये निर्माण करणं आणि त्या माध्यमातून मुलांचं शिक्षण घडवून आणणं हे सुद्धा करू शकता तुम्ही. 5 मिनिटं 10 मिनिटं मुलांमध्ये जर ती समजा क्षमता असेल तर तुम्ही ती ओळखू शकता आणि त्या पद्धतीनं तुम्ही त्याला डेव्हलप करू शकता. हा देखील एक समजा ऍडिशनल क्वालिटी तुमच्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यासाबरोबर मुलांना एखादी कला तरी मुलांना आली पाहिजे. प्रत्येक मुलाला एक तरी कला मुलांनी शिकली पाहिजेत किंवा त्याला आली पाहिजेत. आणि प्रत्येक म्हणजे व्यक्तीमध्ये एक तरी कला असतेच, फक्त त्याला ती अभिव्यक्त करता येत नाही, त्याला ती मांडता येत नाही. तर आपल्यासारखे शिक्षकांच्या माध्यमातून त्याला हे काम करणं सोयीचं होईल. त्याच्यामधले गुण ओळखा आपण असं म्हणतो, मुलांमधले कोणते क्षमता आहेत, कोणते गुण आहेत ते ओळखले पाहिजेत आणि त्या पद्धतीनं त्याला आकार दिला पाहिजेत असं म्हणतो. तर खूप छान, तुम्ही म्हणजे संगीताबरोबरच मुलांचा अभ्यास देखील तुमच्या
वर्गामधल्या मुलांचा अभ्यास देखील व्हर्च्युअल वर तुम्ही छान पद्धतीने घेऊ शकता. उलट तुम्ही आमच्यापेक्षाही खूप छान पद्धतीने करू शकता, कारण तुम्हाला गाणं गाता येते. एक सुंदर कविता जर गाऊन दाखवली मुलांना तुम्ही, तर मुलं एकदम खुश होऊन जातील. आणि म्हणजे ताला सुरावर कसे गायचे वगैरे, त्याच्यामधले बारकावे जरी मुलांना 5-5 मिनिटं जरी रोज सांगत गेले तुम्ही, तरी मुलाला या म्हणजे संगीत क्षेत्राविषयी आवड निर्माण होईल, गाण्याविषयी आवड निर्माण होईल. खूप खूप शुभेच्छा तुम्हालाही. व्हर्च्युअलही घ्या आणि संगीतही मुलांना शिकवा. संगीत मधले कार्यानुभव पण आलेला आहे. सगळे विषय एकत्र करून आपण मुलांना घडूया, मुलांचं व्यक्तिमत्व घडूया. चला सर, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. ओके सर, धन्यवाद. खरंच तुम्ही म्हणजे एक तासापेक्षाही अधिक वेळ तुमचा घेणं आणि एवढा एक तास केव्हा गेला हेच खरंच लक्षात सुद्धा आलं नाही, कारण 9 वाजता आम्ही बंद करतो. फडा सहज फडा चालायला लागली. सरांचा फोन आला, सर सर जॉईन होणार आहेत, आणि खूप आनंद वाटला. कारण मी सहज काल सर तुम्हाला मीटिंग मध्ये म्हटलो आणि मुलांना सुद्धा सांगितलं, अरे म्हणलं आज साहेब जॉईन होणार आहेत आणि तुम्हाला पण आज थोडा वेळ लागला तर थांबायचंय. तर आज काही विद्यार्थी पालक आणि योगायोगानं आज पालक सुद्धा पालकांची सुद्धा भेट झाली, हा नक्कीच एक सुवर्ण दिन आहे माझ्यासाठी. कारण पालकांसोबत प्राचार्य साहेबांचं बोलणं आणि पालकांचं मनोगत जाणून घेणं हे आजच्या या मुलांशी गप्पातून सहज शिक्षण माध्यमातून हे साध्य झालेलं आहे. सर आपण एवढा वेळ दिलात माझ्यासाठी खूप खूप मोलाचं मार्गदर्शन आहे सर, आणि नक्कीच अगदी यापेक्षाही अधिक काही उमेदीनं जे काही करता येईल ते मी आणखी करण्याचा प्रयत्न करेल सर. धन्यवाद सर. ठीक आहे, थँक्यू थँक्यू. सर्वांचे आभार. आणि सर फक्त एक फोटो दाखवतो सर, म्हणजे आपण जे स्टँड जे म्हणाल सर, मी जो क्लास घेतो तर माझं हे स्टँड आहे सर, एक डब्बा, त्या डब्याला एक पाईप लावलेला आहे. हे पाईप, हे पाईप आणि तसं तुकडे होते, या पाईपला एक टी जोडलेला आहे आणि या टी मध्ये माझा मोबाईल ठेवतो सर. म्हणजे मी तयार केलेलं होममेड. आता हे निघते सर, हे सगळे असे तुकडे बाजूला निघतात छानपैकी. म्हणजे बसून घ्यायचं असेल तर मला फक्त की हे जर वापरला तर मी बसून स्टँड वापरतो, याला फक्त टी लावलं, या ठिकाणी मोबाईल अडकवला, माझं स्टँड सुरू. म्हणजे आपल्याला साहित्य उपलब्ध नाही झालं तर घेता येत नाही का असं काहीच नाही आहे. त्या साहित्यात आपण काही करू शकतो. कुठे माझा मोबाईल हलणार नाही, काहीच नाही. आणि जिथं बसलो, कधी एखाद्या तुम्हाला घरी रेंज नसते इथं फळ्या पुढे, तर लागलीच मी वर गच्चीवर जातो आणि गच्चीवर एक फरशी ठेवलेली, फरशीवर विद्यार्थ्यांना कधी विटी नाही तर कधी खडू नये. आता विद्यार्थी आहेत, अक्षरशः तुम्ही जे क्षेत्रफळाचा धडा म्हटला, क्षेत्रफळ आणि परिमिती, मी विद्यार्थ्यांना एका फरशीवर ताबडतोब मला खडू सापडला नाही वर लागलीच तिथे एक विटकरीचा तुकडा होता, विटकरीच्या तुकड्याने ते शिकवलं. म्हणजे अडचणी येतात असं काहीच नाही, फक्त अडचणीवर आपल्याला मात करायची आहे आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचं. एवढा एक जर उद्देश ठेवला तर नक्कीच सर आपण प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचू शकतो. जसं गुट्टे सर म्हणतात, अगदी ते सत्य आहे सर, पोहोचू शकतो सर. छान, थँक्यू. आणि सर हे आता आम्ही ब्लॅक होलला सुद्धा छान प्रकारे तयार करतो, थांबा तुम्हाला दाखवू का? हा सर दाखव दाखव बेटा. स्क्रीन शेअरिंग असेल किंवा एखाद्या ऍपची माहिती असेल, अगदी इझिली सर त्यांना गुगल अर्थ शिकवलं. गुगल मॅपच्या मदतीने आपलं एक पझल मॅप आहे सर, ते पझल मॅपची स्पर्धा घेतली आणि पझल मॅपच्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांचे क्रमांक सुद्धा काढले. अच्छा सर, थोडं झूम करायला पडेल त्याला. खरं ओके, म्हणजे पार्टिसिपंट किती आहेत, आपली ऍडव्हर्टाईजही आली, सरांचाही फोटो आला, व्हेरी गुड. येस सर, 200 रुपये महिना. हो हो, ते पण आपण सर सरांपर्यंत पाठवायचं म्हणतात. श्रेयाना आता लगेच म्हणजे थोड्या वेळापूर्वी आजच होईल. हा श्रेयाना पाठवले, ओनली स्टुडंट वर पाठवलं ना? हो. आणि आज सकाळच आपलं शाळा बंद पण शिक्षण सुरू, 136. हो हो, आणि हे रोहिणीनं गेलेले गणित. छान, अभिनंदन दिवस क्रमांक 135 छान बेटा. ओके, आणखीन सर्व खूप आहेत. 135 समर्थ देवगुंडे काल वाढदिवस साजरा झाला विद्यार्थ्याचा ऑनलाईन मध्ये,
त्याचं सुद्धा लागले त्यांना कोलाज करून, म्हणजे मीटिंग संपल्याच्या नंतर दहा मिनिटांमध्ये कोलाज करून पाठवले. म्हणजे एक विद्यार्थ्यांमध्ये सर एक आनंद उत्साह जे वातावरण पाहिजे, कारण शेवटी उत्साह असल्याशिवाय आपण नाही करू शकत हे विद्यार्थ्यांनीच ओळखून घेतलेलं आहे. कधी पुण्याहून संगीत क्षीरसागर मॅडम घेतात, सोनाली गायकवाड मॅडम घेतात, बापूसाहेब सर घेतात, असे बरेच शिक्षक आहेत की जे आपल्या तासिका सुद्धा सादरीकरण करतात. अच्छा चला ठीक आहे, थांबूया आपण आता. परत परत एकदा शुभेच्छा आपल्या सर्वांना. धन्यवाद. आपण वेळ दिला त्याबद्दल मुलांशी गप्पा करतो. धन्यवाद. नक्कीच हे सदैव स्मरणात ठेवा. आज आपली मीटिंग 3 तास चालली सर. हो ओके ओके धन्यवाद सर. ठीक आहे ठीक आहे. थँक्यू सर. हो कारण हे सगळं यश सर मी अक्षरशः आम्ही प्रत्येक बैठकीमध्ये केंद्र सरांचं नाव घेतो. सरांना आवडत नाही ते, परंतु आम्ही घेतो कारण आज जे काही तिथं आहोत ऑनलाईनच्या बाबतीमध्ये, म्हणजे इतर लोकांपुढे पोहोचण्याच्या बाबतीमध्ये, त्याचं श्रेय 100% केंद्र सरांचं आहे हे मान्य करावंच लागतं. कारण आधी 5 मिनिटं नाही नाही परत कॅमेरा वाकडा झालाय, नाही सर थोडस ब्लर व्हायलंय, सर थोडस खाली घ्या, नाही सर थोडस वरचा भाग येतोय, इथपासून बारीक नियंत्रण ठेवून आम्ही ते सरांनी ते व्हर्च्युअल क्लासचं नियोजन लावलेलं होतं आणि त्याचं एक म्हणजे रोपटं होतं. आता नक्कीच त्याचं वृक्षामध्ये रूपांतर होईल आणि भविष्यामध्ये ते नक्कीच वटवृक्ष होईल. धन्यवाद केंद्र सर आणि साहेब आपण धन्यवाद. आपले सुद्धा खूप खूप धन्यवाद. आपलं मार्गदर्शन असंच अधूनमधून मिळावं या अपेक्षेसह.